नमस्कार, मी आहे तुमचे लंग्स आणि मॅकबेरी आहे सर्दी खोकला कमी करण्यासाठी मदत करणारे मेडिसिन. मॅकबेरी हे कॉफ सिरप प्रकारातील औषध असून कोरडा खोकला कमी करण्यास आणि ॲलर्जीमुळे होणारा त्रास कमी करण्यास मदत करू शकते. काही लंग व रेस्पिरेटरी ट्रॅक्ट संबंधित सिम्पटम्स मध्ये डॉक्टर हे मेडिसिन सुचवू शकतात. हे औषध नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आणि दिलेल्या डोस नुसार घ्या. औषध घेतल्यानंतर जास्त झोप येणे, चक्कर येणे किंवा अस्वस्थता जाणवल्यास त्वरित वैद्यकीय तज्ञांशी संपर्क साधा. सुरक्षित आणि परिणामकारक वापरासाठी नेहमी वैद्यकीय मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. हे मेडिसिन बुलेटिन घेऊन आले आहेत लॉंग लाईफ मेडिकल स्टोअर, कोल्हापूर. धन्यवाद.